गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आता सकाळ झाली आहे आणि आम्ही इथे वन नाईट स्टे केला आहे आणि आता आम्ही इथे फिरायला जाणार आहे एडिनबर्गमध्ये. तर मग आपण आता भेटू तिकडे बीचवर. इथे जवळ एक सीवर्ड आहे खूप छान, आम्ही गुगलवर सर्च केलं तर सीवर्ड माझं खूप जास्त फेवरेट आहे. सी ॲनिमल्स बघायला मला खूप आवडतं. तर आता आम्ही जातोय सी वर्ल्डला. मग आता आपण भेटूया सी वर्ल्डला. तोपर्यंत बाय. आलोय आणि बाहेरचा व्ह्यू खूपच मस्त आहे. मी तुम्हाला दाखवते जो मी ब्रिज काल रात्री दाखवला होता तो ब्रिज खूप सुंदर दिसतोय. कालंदरा तो ब्रिज दिसत नव्हता. आणि इथे टोटल तीन ब्रिज आहेत तर क्लाउड्समुळे एक ब्रिज दिसत नाही आहे आणि दोन ब्रिज दिसत आहेत. हा एडिनबर्गमधला फेमस ब्रिज आहे. या ब्रिजचे इथे छोटे छोटे मॅग्नेट्स पण मिळतात. मॅग्नेट्स वगैरे ब्रिजचं चित्र असतं, मॅग्नेट घेतलं आहे. आणि इकडे हा दुसरा ब्रिज व्ह्यू खूप सुंदर दिसतोय कारण की खाली समुद्र आहे आणि वरती ब्रिज आणि क्लाउड्स आले. आज क्लाउडी डे आहे तर क्लाउड्स आले तिकडे. प्लेस बघू शकलो असतो पण आज क्लाउडी डे आणि थोडासा पाऊस होणार आहे. वेदर रिपोर्ट्समध्ये चेक केलं आहे गुगलवर, त्यामुळे मग आम्ही असं ठरवलं आहे की आपण सी वर्ल्ड बघू शकतो. ते बेस्ट अट्रॅक्शन आहेच आणि तसंही माझं खूप फेवरेट प्लेस आहे ती. वेगवेगळ्या टाईपचे मासे, त्यानंतर वेगवेगळ्या टाईपचे समुद्रातले प्राणी तिथे असतात, ते बघायला मला खूप आवडतं. तर आता मी त्याचे फोटोज किंवा व्हिडिओज पुढे टाकेल. मग आपण बघू सी वर्ल्ड. आता सीवर्ल्ड जवळच आहे त्यामुळे आम्ही चालत जातोय. 10 मिनिटाचा वॉक आहे फक्त. आणि इथे आपल्याला अजून दोन ब्रिज दिसत आहे. हा एक समोरचा सुंदर ब्रिज आणि या ब्रिजवरून आम्ही वॉक घेत जाणार आहे. आणि खाली पूर्ण सी व्ह्यू आहे आणि तो मोठा फेमस ब्रिज इथून परत एकदा आपल्याला दिसतोय. खूपच जास्त सुंदर ब्रिज आहे. झाडांमधून वॉक घेतोय. इथे या लोकांनी भरपूर ग्रीनरी मेंटेन केली आहे, त्यांच्याकडे भरपूर झाडं असतात रस्त्याच्या आजूबाजूला पण आणि मोकळ्या जागेत पण. आणि अजून एक यांचा रूल आहे जो आय थिंक सगळ्यांना माहितीच असेल की इथे आपल्याला मोकळी जमीन नाही ठेवता येत. इथे मोकळ्या जमिनीवर आपल्याला कंपल्सरी ग्रास लावावं लागतं. तर इकडे सगळीकडे मोकळ्या जमिनीवर त्यांनी असं गवत लावलेलं आहे इथे आपल्याला दिसतंय. जसं की ही पूर्ण मोकळी जमीन आहे पण इकडे सगळीकडे त्यांनी ग्रास लावलं आहे. आणि इथे पण आपल्या घराच्या समोर छोटीशी जरी मोकळी जागा असेल तरी पण आपल्याला तिथे ग्रास लावावं लागतं, त्यामुळे इथे माती अशी उघडी नाहीच आहे. आणि म्हणूनच इथे अजिबात धूळ नसते कारण की माती नसल्यामुळे धूळ व्हायचा प्रश्नच येत नाही. म्हणून ते पण एक कारण आहे की इकडे खूप स्वच्छ असतं कारण हवेत पण अजिबात धूळ उडत नाही आणि घरांमध्ये पण अजिबात धूळ येत नाही. तर हे पण एक इथलं छान आहे की इथे माती उघडी ठेवायला अलाउड नाही आहे. आता मी तुम्हाला अजून एक घराजवळचं दाखवते. हे आतमध्ये घर आहे आणि त्याच्या आत छोटीशी मोकळी जागा तिथे त्यांनी माती लावली आहे किंवा दगड टाकलेत. मग एकतर तुम्ही तिथे गवत लावू शकता किंवा तिथे तुम्ही छोटे दगडांचे तुकडे म्हणजे पूर्ण दगडांनी ते झाकून घेऊ शकता पण उघडी माती ठेवू नाही शकत.
आता आम्ही सी वर्ल्ड जवळ येऊन पोहोचलोय आणि इथे बोर्ड आहे, त्याचा एंट्रन्स आहे. तर हे स्कॉटलंडचं नॅशनल अक्वेरियम आहे. त्यांनी एंट्री खूप मस्त केली आहे, टोटली नॅचरल. ब्रिज जो आपण तिथून बघितला, हा ब्रिज इथे वरती ह्या ब्रिजच्या खाली स्थित आहे आणि हा ट्रेनचा ब्रिज आहे. फायनली आपण इकडे पोहोचलोय आणि आता मी आतमध्ये एंट्री करते. वाव, खूप छान बनवलंय त्यांनी एंट्रन्सला, मस्त पैकी त्यांनी वॉलपेपर्स लावले आतल्या फिशचे. हा पफर फिश आहे, पफर फिशचा हा एक मोठा वॉलपेपर लावला त्यांनी एंट्रन्सला आणि इथे हा छोटा वॉलपेपर आणि इकडे त्यांनी इन्फॉर्मेशनसाठी छोटे छोटे पेजेस अवेलेबल करून दिले, ते आपण घेऊ शकतो. पण त्याचं नाव क्लॉन फिश आहे आणि इथे आपल्याला दिसत आहे निमो. खूप खूप गोड आहे. छोटेसे पिल्लं आहे तिथे, मोठे नाही आहे, पण आपल्याला कॅमेरामध्ये परफेक्ट दिसत आहेत ते. त्यांनी डोरी पण ठेवला आणि निमो पण ठेवला आहे, मूवीमुळे त्यांनी ते दोघांना एकत्र ठेवलं आहे. म्हणजे लहान मुलांना खूप मजा येईल बघायला. आपल्याला इथे आजूबाजूला दिसतंय लहान मुलांची खूप गर्दी होती आहे निमोसाठी. मम्मी
त्यांनी अशा एंट्रीज पण वेगवेगळ्या प्रकारे बनवल्या आहेत, त्यामुळे आतमध्ये चालायला खूप एक्सायटिंग फिलिंग होती. तिथे वरती पण मस्त एक ऑक्टोपस बनवला आहे आणि इथे सगळी इन्फॉर्मेशन लिहिली आहे. शार्क्स जी आय थिंक स्वतः शार्क्स असतील पुढे. वाय शार्क्स आर इम्पॉर्टंट, व्हॉट इज करंट स्टेटस ऑफ शार्क, हू कॅन डू इट. आता सी वॉल आली आहे, मी आतापर्यंत पाहिली नव्हती. मस्त पैकी आपण सी वॉल मधून जाणार आहे. मस्त ही सी वॉल वरती पूर्ण सी बनवलंय, टनेल सारखं बनवलंय आणि इथे आपल्याला फिश दिसतात. खूपच मस्त वाटतंय, खूप सुंदर वाटतंय. आपल्या वरतून पण फिश जातात आपण बघू शकतो. Thank you.
आपण समुद्राच्या आत उभं अशी फिलिंग येते तिथे, कारण की आजूबाजूने आणि वरून सगळे फिश आहे. तर इथे त्यांनी इन्फॉर्मेशन दिली आहे की तो फिश फिमेल म्हणून जन्म घेतो, म्हणजे तो स्त्री म्हणून जन्म घेतो असं म्हणू शकतो. इन्फॉर्मेशन दिली आहे की ब्रेसी ब्रीडचा फिश आहे, तो फिमेल म्हणून जन्म घेतो आणि जसा तो मोठा होत जातो त्यानंतर तो मेलमध्ये कन्वर्ट होतो. म्हणजे तो आधी मादी म्हणून जन्म घेतो आणि नंतर तो नरमध्ये कन्वर्ट होतो. तर इथे आपल्याला दिसतंय त्याची इन्फॉर्मेशन ब्रेसी फिशची आणि इथे माझी आहे ब्रेसी फिश. त्याचं मग अशी आपल्याला नाव सील बघायला. तर खूपच एक्साइटेड आहे सील बघण्यासाठी आणि आपण आता सीलकडे. वाव, तिथे वरती सील झोपला आपल्याला दिसतोय. सील खूप करामती असतात, असे काय काय करामत करून दाखवत असतात सगळ्यांना. तर इकडे तो वरती झोपला आणि वाव पाण्यात पण दोन सील्स आहेत. मस्त स्विमिंग करतायत ते. ओ खूप छान. आणि हा वरती कॉमेडी ऍक्शन्स परत बसलाय. त्यांना इथे खेळायला बॉल पण दिला. Thank you.
ची इन्फॉर्मेशन इथे दिली आहे. त्या ब्रिजचं नाव आहे द फोर्थ रेल ब्रिज. तर त्या ब्रिजबद्दल त्यांनी सांगितलं की हा ब्रिज 1890 साली बांधला आहे आणि तो एक सिव्हिल इंजिनियर्ससाठी ऐतिहासिक ब्रिज आहे असं आपण म्हणू शकतो. इथून तो ब्रिज आपल्याला दिसतोय आणि त्याच्याकडे बघून अजिबात असं वाटत नाही की तो 1890 साली म्हणजे एवढा जुना आहे. खूपच मोठा ब्रिज आहे. त्या ब्रिजवरून सारख्या ट्रेन्स येत आहेत आणि आता अजून एक ट्रेन येते त्या ब्रिजवरून. मेन पॉइंट आहे सील्स. छोटस सी वर्ल्ड होतं आणि खूप छान होतं ते आता बघून झालंय आणि आता आपण आम्ही सी वर्ल्ड मधून बाहेर पडू. आहे खाली तिथे कॅफेमध्ये खातोय. तर इथे त्यांनी एक मस्त कॅफे बनवलाय आणि तो छान ह्यासाठी आहे की इकडे बाहेर मस्तपैकी एक त्यांनी तळं बनवलंय. त्याच्या बाजूला डोंगर आहे आणि त्याच्या शेजारी कॅफे बनवलाय. तर हा बाहेरचा व्ह्यू. आणि हे सगळं कॅफे. तर मग आता आम्ही मस्तपैकी खातोय. टुरिस्ट अट्रॅक्शन आहे. त्यासाठी त्यांनी इथे एक बोर्ड बनवलाय. मी दाखवते तुम्हाला. इथे मागे हा मोठा बोर्ड बनवलाय. इथे वरती इन्फॉर्मेशन येते की या ब्रिजवरून किती लोक चालत गेलेत आज आणि किती लोकांनी आज तिथे सायकल चालवली आहे. आणि इथे खाली जी स्क्रीन आपल्याला दिसतीय ही स्क्रीन, ह्याच्यावर लिहिलंय की 3 वेगवेगळे ब्रिजेस बांधलेले आहेत. तर प्रत्येक ब्रिज हा वेगळ्या शतकात बांधलेला आहे. आणि इथे त्या 3 ब्रिजेसची आपण जर स्क्रीनला टच केलं तर इथे त्या 3 ब्रिजबद्दल सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. त्यांचे नावं दिलेले आहेत, ते ब्रिजेस कधी बांधले आणि त्यांचे सगळे त्या वेळेचे त्या काळचे फोटोग्राफ सुद्धा त्यांच्याकडे आता इथे सेव्ह आहे आणि आपण इथे बघू शकतो. तर त्या 3 ब्रिजेसचं नाव आहे, एक आहे क्वीन्स फेरी क्रॉसिंग कन्स्ट्रक्शन गॅलरी, म्हणजे क्वीन्स फेरी नावाचा एक ब्रिज आहे. दुसरा ब्रिज फोर्थ रोड ब्रिज आहे आणि तिसरा ब्रिज सुद्धा फोर्थ रोडच आहे. दोन ब्रिजचं नाव एक आहे पण ते दोन वेगवेगळे ब्रिज आहेत. तर सपोज आपण जर आता फर्स्ट ब्रिजला क्लिक केलं तर इथे त्याची सगळी इन्फॉर्मेशन आणि त्याचे सगळे फोटोज आहेत इथे की तेव्हा ते ब्रिजेस कसे कसे बांधले होते. त्याचे सगळे त्यांनी फोटोज सेफ ठेवलेले आहेत की जे टुरिस्ट बघायला येतील त्यांच्यासाठी इथे माहिती आहे. इथे तेव्हाचा फोटो आहे आणि आपल्याला त्या काळचे ब्लॅक अँड व्हाईट फोटो सुद्धा अजूनही बघायला मिळतील इथे. तर हे सगळे ब्लॅक अँड व्हाईट फोर्थ रोड ब्रिजचे सगळे फोटोज इथे सेव्ड आहेत त्यांच्याकडे. ते आपण इथे बघू शकतो वेगवेगळे. आणि इथे त्यांची सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. जर आपल्याला डिटेल्समध्ये इन्फॉर्मेशन वाचायची असेल तर आपण ते इन्फॉर्मेशन पण वाचू शकतो. असे हे लोक बरेच आयडियाज करतात आणि त्यांच्या टुरिस्ट प्लेसेसमध्ये असे वेगवेगळे अट्रॅक्शन्स ठेवतात, म्हणून टुरिस्टला इकडे येऊन भरपूर काही बघायला मिळतं. तर आता आम्ही परत वॉक घेऊन रिटर्न चाललो आहे. सी वर्ल्ड बघून झालं आहे. इथेच आमचं हॉटेल आहे डबल ट्री नावाचं. तर इथे मध्ये पार्क आहे, आम्ही इथे बसणार आहे जरा वेळ आणि मग आम्ही हॉटेलवर जाऊ. आणि आज रात्रीची परत एकदा आमची फ्लाईट आहे. आजची फ्लाईट नक्कीच कॅन्सल नाही होणार. तर आता भेटूया एअरपोर्टला. मग आता आपण भेटू माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनल नक्की सबस्क्राईब करा, सगळ्यांना शेअर करा तुमच्या फ्रेंड्सला आणि फॅमिलीला आणि आपलं चॅनल सगळ्यांपर्यंत फेमस होऊ दे. मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत सगळ्यांना बाय.